शेतकरी बांधवांचे जीवन सुसह्य होण्यास राज्य शासन कटिबद्ध असून महाराष्ट्र शेतकरी आत्महत्या मुक्त करणे हा राज्य शासनाचा संकल्प असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी सांगितले. कामोठे येथील सिडको मैदानात रायगड जिल्हा कृषी महोत्सव 2022-23 आयोजन 9-13 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे उद्योग मंत्री तथा रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषद शिक्षक मतदार संघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे, महापालिका आयुक्त गणेश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उज्ज्वला बाणखेले, पनवेल प्रांताधिकारी राहुल मुंडके, तहसीलदार विजय तळेकर, विविध शासकीय विभागांचे जिल्हास्तरीय प्रमुख, शेतकरी बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भात पीक स्पर्धेतील विजेत्या स्पर्धक शेतकरी बांधवांना पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या महोत्सवात कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या अनेक संस्था सहभागी झालेल्या आहेत. हा कृषी महोत्सव 5 दिवस चालणार असून जिल्ह्यातील हजारो शेतकरी यामध्ये सहभागी होणार आहेत. की आपला हा कृषी विभागाचा कृषी महोत्सव हा रायगडच्या शेतकऱ्यांपर्यंत जाण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करताय. एक 15-20 दिवसापूर्वी याच विभागानं या विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय अब्दुल सत्तार साहेब त्यांच्या सिल्लोडला एक फार मोठा महोत्सव घेतला होता. आणि प्रशांतजी आपल्याला आश्चर्य वाटेल, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात 1998 सालामध्ये झाली. मी देखील 3 वेळ मंत्री होतो, 2 वेळ महामंडळाचा अध्यक्ष होतो, विधानसभेच्या सदस्यांचा प्रमुख होतो. परंतु माझ्या बघण्यामध्ये एवढं मोठं कृषी प्रदर्शन हे कधी झालेलं नव्हतं, हे प्रत्येकाला मान्य करावं लागेल. आणि म्हणून माझी इच्छा आहे की ठीक आहे, आज रायगड जिल्ह्यामध्ये आपण हे जिल्ह्याचं कृषी प्रदर्शन घेतलं, पण जिल्हाधिकारी साहेब पुढच्या वर्षी आपण सिल्लोडपेक्षा देखील मोठं कृषी महोत्सव हा रायगडमध्ये प्रशांत ठाकूरांच्याच मतदारसंघामध्ये आपण घेऊया. कारण शेवटी शेतकरी बांधव जे आहेत, हा बळीराजा जो आहे, हाच आपल्याला 2 वेळचं अन्न मिळवून देत असतो. आणि त्यांच्यासाठी जे जे काही करायचं असेल ते करण्यासाठी शिंदे फडणवीस सरकार हे कायमस्वरूपी तत्पर आहे. आपल्याला माहीत असेल की 2.5 वर्षापूर्वी बजेटमध्ये एक घोषणा झाली होती की ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे त्याला 50,000 सानुग्रह अनुदान देण्यात येईल. पण 2.5 वर्षामध्ये हे काही सानुग्रह अनुदान मिळालं नाही, त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं, त्याच्यासाठी देवेंद्रजींना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, आणि त्याच्यानंतर एका क्लिकवर मला असं वाटतं की पहिल्या टप्प्यात 7 लाख शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान हे या सरकारनं दिलं. आपण 2 हेक्टरला मदत करत होतो, हे सरकार आल्यानंतर आपण त्याची मर्यादा वाढवली आणि 3 हेक्टरची केली. प्रशांतजी आपण कोकणाच्या परिसरामधले सगळे लोकप्रतिनिधी आहोत. 15-20 दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये काजू बोर्ड निर्माण करण्याचा निर्णय घेतला, 200 कोटी रुपये काजू बोर्डाला दिले. आणि कालच काल नाही परवा एका बैठकीमध्ये मंत्री महोदयांनी जसं काजू बोर्ड केलेलं आहे तसं कोकणाच्या हितासाठी आंबा बोर्ड देखील झालं पाहिजे अशा पद्धतीची घोषणा केली आणि आता आंबा बोर्ड देखील होणार आहे. हा जर परिसर बघितला तर या परिसरांचं आणि शेतकऱ्यांचं नातं फार मोठं आहे. आपल्या शेजारी असणारी कृषी उत्पन्न बाजार समितीची मोठी उलाढाल असेल, पणनच्या माध्यमातून होणारी उलाढाल असेल, शेतकऱ्यांना या ठिकाणी माल आणून एक्सपोर्ट करायचा असेल तर JNPT वरनं जाणारा माल असेल, त्याच्यामुळं फळबागायतदारांसाठी, भाजीवाल्यांसाठी, उत्पादकांसाठी आणि उद्योजकांसाठी हा परिसर जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मगाशी मी असं म्हटलं की सिल्लोडपेक्षा मोठं कृषी प्रदर्शन आपण याच परिसरामध्ये घेऊ. आणि कृषी प्रदर्शन घेत असताना आमच्या अधिकाऱ्यांनी देखील आता ठरवलं पाहिजे. कृषी प्रदर्शन बघत असताना मगाशी मला सांगण्यात आलं की स्थानिक प्रॉडक्ट काय आहेत, स्थानिक फळं काय आहेत. मग आपण कलिंगड बघितली, केळीच्या बागातमधनं आणलेली केळी बघितली,
हळद बघितलं, परंतु मला असं वाटतं की आता हे मार्केट जर आपल्याला स्थानिक मिळणार असेल, स्थानिक मार्केटला मिळणारं जे मटेरियल आहे ते पुरवून एक्सपोर्ट करणारं देखील काम आता आपल्या सगळ्या विभागाकडनं झालं पाहिजे। कारण शेवटी ज्यावेळी आपण परदेशामध्ये जाऊ, आपला माल घेऊन परदेशामध्ये जाऊ, आपलं पॅकिंग आणि क्वालिटी परदेशामध्ये दाखवू, त्यावेळी मला असं वाटतं की शेतकरी हा फार मोठ्या पद्धतीनं सदन झालेला आपल्याला दिसेल। आज आपल्या परिसरामध्ये आपण ज्यावेळी विचार करतो, काजू आपल्याकडे आहे, आंबा आपल्याकडे आहे, मासे आपल्याकडे आहेत, कोकम आपल्याकडे आहे, म्हणजे ज्याची चव प्रत्येकाच्या जगाच्या माणसाच्या जिभेवर आहे ते सगळं प्रॉडक्ट कोकणामध्ये मिळतं। आणि मग ह्याच्यावर जर प्रोसेसिंग युनिट आपण जर सुरू केली तर मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीनं रोजगार देखील उभा राहू शकतो। मला प्रशांतजीना आणि ज्ञानेश्वर मात्रांना एक विनंती करायची आहे आणि कलेक्टर साहेब तुम्हाला देखील एक सूचना करायची आहे। माझ्या खात्याअंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही 20 लाखापासून 50 लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो। जर नागरीमध्ये असेल युवक किंवा युवती तर आम्ही 35% सबसिडी देतो, नागरीमध्ये असेल तर 25% देतो, आणि जर रुरलमध्ये असेल तर आम्ही 35% देतो। इथला कोटा 1100 की 1200 लोकांचा आहे, प्रकरणं करायची आहेत, आपण याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे। महिला बचत गट असतील, युवा वर्ग असेल, यांना बँकांचा जो काही त्रास होतो, म्हणजे हे माझं म्हणणं नाही, या तरुणाईचं म्हणणं आहे की बँकांनी झिरो रिजेक्शनवर त्यांना कर्ज दिलं पाहिजे। हे झिरो रिजेक्शनवर का दिलं पाहिजे तर त्याचा नियम असा आहे की त्याची हमी आम्ही देतो, 35% पण हमी आम्ही देतो, 25% पण हमी आम्ही देतो, आणि चुकून एखादा जर NPA ठरला आणि केंद्र शासनाला त्याचं कारण जर पटलं तर त्याचे सगळेच्या सगळे पैसे केंद्र शासन भरतं। मग अशी स्कीम असताना बँकांनी पुढाकार घेतला पाहिजे। मी परवाच्या एका बैठकीमध्ये सांगितलं की एखाद्या मोठ्या इंडस्ट्रियलिस्टला जर कॅश क्रेडिट पाहिजे असेल तर बँकांच्या रिजनल मॅनेजरपासून त्यांच्या गावामध्ये जाऊन त्यांची पाठ काढतात, परंतु 50 लाख मॅन्युफॅक्चरिंगसाठी आणि 20 लाख सर्व्हिस सेक्टरसाठी जर द्यायचे असतील तर त्यांच्याकडे बँका पाठ फिरवतात। ही जी काही युवा पिढीमध्ये नाराजी आहे ही दूर करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी आपण घेतली पाहिजे। कारण शेवटी हे सगळं समाजाचं काम करत असताना शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून जशी माझी देखील आहे तशी आपल्या सगळ्यांची देखील आहे।